सो लेट्स एक डेरिवेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. डेरिवेशन फॉर रोटेशनल कायनेटिक एनर्जी. द फिगर शोन्स रिजिड बॉडी, एक रिजिड बॉडी दाखवल्या फिगर मध्ये. त्यानंतर हा जो आहे तुमचा ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे, अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा दाखवल्या. जर अप्पर साइडनं जर त्याला ऑब्झर्व केलं तर ह्याचं जे मोशन आहे हे अँटी क्लॉकवाईज आहे. जसं की मी आधी पण सांगितले, तुमचे सर्क्युलर मोशन मध्ये हे दोनच प्रकारचं मोशन असते. एक तर तुमचं अँटी क्लॉकवाईज मोशन असते, ज्यालाच आपण काउंटर क्लॉकवाईज पण म्हणतोय, किंवा दुसरं असते ते क्लॉकवाईज रोटेशन असते किंवा मोशन असते, म्हणजे एक तर घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. तर इथं कन्सिडर ए बॉडी हॅव्हिंग n पार्टिकल्स, n नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत, ज्यांचं मास काय दिले m1 m2 अप टू mn डिस्टन्स. आता हे जे मास आहेत त्यांचं पार्टिकल्स आहे, इथं m1 आहे, इथं m2 आहे, इथं mn आहे, यांचं ह्या ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून डिस्टन्स सेम असणार आहे का रे? नाही, तर ते वेगवेगळं असणार आहे. कारण प्रत्येक एखादा पार्टिकल इथे एज वर असू शकतोय, एखादा पार्टिकल इथं नियर अबाउट द ऍक्सिस असू शकतोय. त्यामुळे यांचं डिस्टन्स पण काय असणार आहे, वेगवेगळं असणार आहे. त्यासाठी त्यांचं जे डिस्टन्स दिले ते किती दिले, r1 r2 आणि rn दिले. त्यानंतर ही जी रिजिड बॉडी आहे तिचा हा ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे. तर इथं जसं मी आधी पण सांगितले, समजा दोन सर्कल असतील, कॉन्सेंट्रिक सर्कल्स आहेत. तर ह्या कॉन्सेंट्रिक सर्कल हे काय व्हायला लागल्यात, म्हणजे एकाच ह्याच्यावर काय व्हायला लागल्यात, रोटेट व्हायला लागल्यात. तर ह्याची अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा 1 आहे आणि ह्याची अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा 2 आहे. तर ओमेगा 1 इज इक्वल टू ओमेगा 2 असेल, ओमेगा 1 इज इक्वल टू ओमेगा 2 असेल, तर याचा अर्थ असा नाही की ह्याची लिनियर व्हेलॉसिटी v2 घेऊया आणि ह्याची लिनियर व्हेलॉसिटी काय घेऊया, v1 घेऊया. ह्याची लिनियर व्हेलॉसिटी v2 घेतली, त्याची लिनियर व्हेलॉसिटी काय घेतली, v1 घेतली. तर v2 आणि v1 मध्ये कोणाची लिनियर व्हेलॉसिटी जास्त असणार आहे? v1 ची लिनियर व्हेलॉसिटी कोणापेक्षा जास्त असणार आहे, v2 पेक्षा जास्त असणार आहे. कारण इथं जी रेडियस आहे ती v1 ची रेडियस कुणापेक्षा जास्त आहे, r1 ही रेडियस कुणापेक्षा जास्त आहे, r1 ही जी रेडियस आहे R1 ही जी रेडियस आहे ही कुणापेक्षा जास्त आहे, R2 पेक्षा जास्त आहे. म्हणजेच V1 ची व्हेलॉसिटी कुणापेक्षा जास्त असणार आहे, V2 पेक्षा जास्त असणार आहे. कारण का, जर अँग्युलर व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असतील तर आपल्याकडे लिनियर ह्याच्यामध्ये एक फॉर्म्युला काय आहे, रिलेशन काय आहे, V इज इक्वल टू R ओमेगा. इथं जसा दाखवलाय तसा, म्हणजे ओमेगा जर कॉन्स्टंट असेल तर ज्या पार्टिकलची रेडियस जास्त आहे त्या पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी पण जास्त असणार आहे. कारण तो जास्त डिस्टन्स काय करत असतोय, ट्रॅव्हल करत असतोय, ट्रेस करत असतोय. म्हणजेच इथं m1 पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी सपोज काय घेतली, v1 घेतली. m2 पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी काय घेतली, v2 घेतली. आणि अप टू mn म्हणजे mn पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी काय घेणार आहे, v1 सॉरी vn घेणार आहे. v2 अप टू काय घेणार, vn घेणार. ह्या लिनियर व्हेलॉसिटी घेतल्या तर एक रिलेशन आपल्याला काय माहिती आहे, लिनियर क्वांटिटी आणि अँग्युलर क्वांटिटी मध्ये आता जसं मी सांगितलं की काय रिलेशन, v1 इज इक्वल टू r1 ओमेगा. म्हणजेच रिलेशन काय आहे आपल्याकडं, v इज इक्वल टू r ओमेगा आहे. फक्त इथे पहिल्या पार्टिकल साठी द्यायचं आहे म्हणताना ते काय केलं, v1 इज इक्वल टू r1 ओमेगा. सिमिलरली v2 साठी काय देणार आहे आपण, v2 साठी काय रिलेशन असणार आहे तुमचं, सेमच असणार आहे, फक्त इथं v2 r2 ओमेगा, त्यानंतर v3 r3 ओमेगा. त्यानंतर n पार्टिकल असतील तर vn काय होणार रिलेशन तुमचं, vn rn ओमेगा. काय होणार, vn rn ओमेगा. येतं लक्षात, येतं लक्षात. नेक्स्ट, तर कायनेटिक एनर्जी काय असते आपली, हाफ mv स्क्वेअर. कायनेटिक एनर्जी काय असते, हाफ mv स्क्वेअर. जशी इथं दाखवल्या बघा, या इथं दाखवल्या हाफ mv स्क्वेअर, फक्त इथं 2 डिवाइड करून दाखवले. त्यामध्ये जर v1 r1 ओमेगा असेल, हा v1 जर r1 ओमेगा असेल, ही जर व्हॅल्यू इथं कायनेटिक एनर्जी मध्ये पुट केली तुम्ही, तर तुमचं ओव्हरऑल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय होणार आहे, इथं v1 स्क्वेअर आहे, याचा अर्थ r1 स्क्वेअर आणि ओमेगा स्क्वेअर झाला. म्हणजे फॉर्म्युला काय झाला तुमचा, r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर झाला, r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर.
कायनेटिक एनर्जी कुठल्या पार्टिकलची झाली, फर्स्ट पार्टिकलची, ही कायनेटिक एनर्जी झाली. तर सेकंड पार्टिकलची पण काय असणार आहे, सेम असणार आहे, फक्त इथं पार्टिकल काय चेंज झाला तुमचा, M2R2 चेंज झाला. ओमेगा हा प्रत्येक पार्टिकल साठी काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. अँग्युलर व्हेलॉसिटी प्रत्येक पार्टिकलची काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे, कारण प्रत्येक पार्टिकल हा सेम अँगल ट्रेस करतोय सेम टाइम पिरियड मध्ये. फक्त लिनियर व्हेलॉसिटी डिफरंट आहे, कारण प्रत्येक पार्टिकलची रेडियस वेगवेगळी आहे आणि प्रत्येक पार्टिकल हा डिस्टन्स काय करायला लागलाय, डिफरंट डिस्टन्स काय करायला लागलाय, ट्रेस करायला लागलाय. सिमिलरली तिसऱ्या पार्टिकल साठी कायनेटिक एनर्जी काय असणार आहे, इथं सेम इक्वेशन आहे, फक्त इथं बघा वन वन जे आहे तिथं तुम्ही काय केलंय, तिथं पुट काय करायचंय, 3 पुट करायचं. कायनेटिक एनर्जी M3R3 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय 2. त्यानंतर जर n नंबर ऑफ पार्टिकल असतील तर n ची काय झाली व्हेलॉसिटी, कायनेटिक एनर्जी फॉर द n पार्टिकल mn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर डिवाइडेड बाय 2 किंवा हाफ असं म्हणलं तरी चालेल. येतं लक्षात. त्यानंतर नेक्स्ट बघा. बट वी नो दॅट, समजा एक पार्टिकल असा एक बॉडी अशी तुमची रिव्हॉल्व करत असेल, तर इथं जी टोटल तुमची रोटेशनल एनर्जी आहे, हा P1 पार्टिकल, हा P2 पार्टिकल, ह्या P1 आणि P2 पार्टिकलची जी ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी आहे, जी कोणती कायनेटिक एनर्जी आहे तुमची, ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी, यांची जी समेशन आहे या P1 P2 अप टू जे Pn पार्टिकल्स आहेत, यांची जी लिनियर कायनेटिक एनर्जी किंवा ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी, यांची जी समेशन आहे, हे जी कायनेटिक एनर्जी आहे या पार्टिकलची, यांची जी समेशन आहे या रिजिड बॉडी मधल्या, ही कुणाच्या इक्वल असणार आहे, तुमची रोटेशनल कायनेटिक एनर्जीच्या काय असणार आहे, तुमची इक्वल असणार आहे. याचा अर्थ तुमचं रोटेशनल कायनेटिक एनर्जी ही कुणाच्या इक्वल झाली, तुमची प्रत्येक पार्टिकलची जी ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी आहे त्याच्या इक्वल झाली. मग आपण पहिल्या पार्टिकल साठी कायनेटिक एनर्जी आता काय फाइंड आउट केली, की M1R1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय 2, आता रिलेशन आलं ते, प्लस दुसऱ्या पार्टिकल साठी M2R2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर, प्लस तिसऱ्या पार्टिकल साठी तशीच फाइंड आउट केली, प्लस डॅश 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 प्लस अप टू n नंबर ऑफ पार्टिकल साठी काय झाली तुमची, MnRn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय 2. आता इथं सगळ्या इक्वेशन मध्ये कॉमन टर्म कोणत्या रे, हाफ. इथं सगळीकडे हाफ काय आहे, कॉमन आहे, ते हाफ काय केलं, बाहेर काढलं, म्हणजे सेपरेट घेतलं, कॉमन घेतलं. त्यानंतर दुसरी जी कॉमन गोष्ट आहे ह्या सगळ्यांमध्ये ती काय रे, ओमेगा, ती पण काय केली, बाहेर काढली, ओमेगा स्क्वेअर. याचा अर्थ इथं तुमचं काय झालं, M1R1 स्क्वेअर प्लस M2R2 स्क्वेअर प्लस अप टू डॅश डॅश MnRn स्क्वेअर. बट मुवमेंट ऑफ इनर्शिया तुमची काय असते रे, I इज इक्वल टू mr स्क्वेअर. म्हणजेच टोटल काय मुवमेंट ऑफ इनर्शिया काय झाली तुमची, I1 I2 प्लस In, ह्या प्रत्येक पार्टिकलच्या काय झाल्या, मुवमेंट ऑफ इनर्शिया झाल्या. आता प्रत्येक पार्टिकलच्या मुवमेंट ऑफ इनर्शिया ह्या काय असणार आहेत, वेगवेगळ्या असणार आहेत, कारण का प्रत्येक पार्टिकलचं मास हे काय आहे, वेगवेगळं आहे. तसंच प्रत्येक पार्टिकलची जी रेडियस आहे ती पण काय आहे, वेगवेगळी आहे. म्हणताना तुमचं रोटेशनल कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन काय आलं, हाफ कॉमन काढलेला आहे. त्यानंतर तुमचं ब्रॅकेटमध्ये काय राहिलं टर्म, I1 प्लस I2 प्लस डॅश डॅश अप टू In, आणि ओमेगा स्क्वेअर काय केलाय तुमचा, आधीच कॉमन काढलाय. बट लेट असं कन्सिडर करा, जी तुमची टोटल इनर्शिया आहे, जे तुमचं टोटल इनर्शिया आहे, ही काय आहे तुमची आय आहे. म्हणजे I1 प्लस I2 प्लस In, ही जी प्रत्येक पार्टिकलची इनर्शिया आहे ही तुमची काय कन्सिडर करा, आय कन्सिडर करा. म्हणजेच तुमचं कायनेटिक एनर्जी काय झाली, हाफ आय ओमेगा स्क्वेअर. म्हणजेच रोटेशनल कायनेटिक एनर्जी तुमची काय झाली, हाफ आय ओमेगा स्क्वेअर, विच इज अॅनालॉगस टू लिनियर कायनेटिक एनर्जी किंवा ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. ट्रान्सलेशन कायनेटिक एनर्जी काय असते आपली, हाफ कायनेटिक एनर्जी हाफ mv स्क्वेअर असत्या. तीच तुमची रोटेशनल कायनेटिक एनर्जी काय आल्या, हाफ आय ओमेगा स्क्वेअर आल्या. ही आल्या ती तुमची रोटेशनल कायनेटिक एनर्जी आल्या. येतं लक्षात. आता त्यामध्ये लक्ष द्या व्यवस्थित जरा, इथं हाफ काय दोन्हीकडे कॉन्स्टंटच आहे, पण जिथं इथं m, इथं जे ट्रान्सलेशन कायनेटिक एनर्जी मध्ये तुमचा मास आहे m, इथं कुणाला अॅनालॉगस आहे, तो I ला अॅनालॉगस आहे. आणि इथं जे तुमचं v आहे, लिनियर व्हेलॉसिटी v, हे कुणाला अॅनालॉगस आहे, तो ओमेगाला अॅनालॉगस आहे. म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगाला अॅनालॉगस आहे. आता इथं जर मी पुट केलं, सपोज इथं जर पुट केलं, मी इक्वेशन घेतलं, काय घेतलं तर कायनेटिक एनर्जी बघा, रिलेशन दोन्ही रिलेशन सेमच येणार आहेत तुमचे, हाफ हाफ mv स्क्वेअर
हाफ एम व्ही स्क्वेअर. पण व्ही इज इक्वल टू काय असतो तुमचा आर ओमेगा असतोय. याचा अर्थ इथं एम आणि व्हीच्या जागी काय झालं आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. येतं लक्षात. पण एम आर स्क्वेअर म्हणजेच काय असते तुमचं आय असते. म्हणजे हाफ आय ओमेगा स्क्वेअर. म्हणजे तुमचं इक्वेशन शेवटी काय आलं हाफ आय ओमेगा स्क्वेअर झालं. म्हणजे लिनियर क्वांटिटी वरून लिनियर कायनेटिक एनर्जीच्या मध्ये जर फॉर्म्युला आपण पुट केले रिलेशन जर पुट केलं व्ही आर ओमेगाचं तरी तुमचं कुणासाठी डेरिव्हेट करणारा इक्वेशन आय ओमेगा स्क्वेअर साठी म्हणजेच रोटेशनल कायनेटिक एनर्जी साठीच इक्वेशन तुम्ही काय करणार आहे डेरिव्हेट करणार आहे. आता याचे एसआय युनिट काय असणार आहे ही काय एनर्जी आहे मग ती कोणती पण असू दे. याचं युनिट काय असणार आहे एसआय युनिट काय असणार आहे जूलच असणार आहे. एसआय युनिट काय असणार आहे जूलच असणार आहे. जसं लिनियर क्वांटिटी मध्ये लिनियर क्वांटिटी मध्ये तुमचं लिनियर डिस्प्लेसमेंटचं एसआय युनिट आपण काय घेतोय मीटर घेतोय. लिनियर क्वांटिटी मध्ये एसआय युनिट काय घेतोय डिस्प्लेसमेंट साठी मीटर घेतोय. डिस्प्लेसमेंट साठी एसआय युनिट काय घेतोय मीटर घेतोय. तसं अँग्युलर क्वांटिटी मध्ये डिस्प्लेसमेंट साठी जे एसआय युनिट आहे हे एक तर काय घ्यायचं डिग्री घ्यायचं किंवा रेडियन घ्यायचं. काय घ्यायचं डिग्री घ्यायचं किंवा रेडियन घ्यायचं. त्यानंतर लिनियर व्हेलॉसिटीचं एसआय युनिट काय असते लिनियर व्हेलॉसिटीचं एसआय युनिट काय असते मीटर पर सेकंड. तसंच अँग्युलर व्हेलॉसिटीचं एसआय युनिट काय घ्यायचं रेडियन पर सेकंड. कारण तिथं आपण काय वरती न्यूमरेटर मध्ये काय घेतलेला असतोय अँगल घेतलेला असतोय जो आपण रेडियन मध्ये घेतलेला असतोय. त्यानंतर जर लिनियर ऍक्सिलरेशन असेल तर लिनियर ऍक्सिलरेशन आपण कशामध्ये घेतोय लिनियर ऍक्सिलरेशनचं युनिट काय घेतोय आपण मीटर पर सेकंड स्क्वेअर. तसं अँग्युलर ऍक्सिलरेशनचं एसआय युनिट काय लिहायचं रेडियन पर सेकंड स्क्वेअर. रेडियन पर सेकंड स्क्वेअर घ्यायचं. कारण इथं आपण जे क्वांटिटी घेतल्यावर ती कोणती घेतल्या अँग्युलर